चला, गुड मॉर्निंग ऑल. 19 डिसेंबरच्या डेली क्विजच्या एका नवीन सेशनमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आपण जो काल होमवर्कला एक क्वेश्चन बघितला होता आर्य समाजाबद्दलचा, त्यापासून लेक्चरची सुरुवात करू. अविधान आहे, आर्य समाज वेद व त्यातील तत्वज्ञान हेच खरे तत्वज्ञान मानतो. ब, हिंदू धर्मातील वेद हेच खऱ्या ज्ञानाचे झरे असून तेच जीवनाच्या अंतिम सत्याचा मार्ग दाखवितात असे दयानंदांचे मत होते. दयानंद म्हणजे दयानंद सरस्वती. आणि आर्य समाजाचे वर्णन भगिनी निवेदिता यांनी लढाऊ हिंदू धर्म म्हणजे ॲग्रेसिव्ह हिंदुइझम या शब्दात केलेले आहे. तर या क्वेश्चनमधली तिन्ही विधानं योग्य आहेत, अचूक आहेत. आपल्याला अचूक नसणारी शोधायची होती. एकही नाही हा पर्याय याचा आन्सर असेल पर्याय क्रमांक 4. हे तिन्ही विधानं आर्य समाजाबद्दलची सत्य आहेत. आर्य समाजाची स्थापना दयानंद सरस्वती यांनी केली होती. ठीक आहे, मुंबईमध्ये त्याची स्थापना झाली होती. आता आपण पहिल्या क्वेश्चनकडे येऊ. इस्रोने 17 डिसेंबर रोजी PSLV C50च्या माध्यमातून कम्युनिकेशन सॅटेलाइट CMS-01चे यशस्वी प्रक्षेपण केले. त्याविषयी योग्य विधाने ओळखा. अविधान आहे, CMS-01 हा इस्रोचा 52वा कम्युनिकेशन सॅटेलाइट आहे. आणि ब विधान आहे, CMS-01 हा उपग्रह पुढील 10 वर्षासाठी सेवा देईल. तर दोन्ही विधानं मित्रांनो चुकीची दिलीत. 17 डिसेंबरला इस्रोकडून PSLV C50च्या माध्यमातून कम्युनिकेशन सॅटेलाइट, त्याचं नाव आहे CMS-01, तर याचं यशस्वी प्रक्षेपण झालेलं आहे. आणि हा सॅटेलाइट इस्रोचा 42वा कम्युनिकेशन सॅटेलाइट आहे. इथं 52 दिलं आहे, तर त्यामुळं हे अविधान तर चुकीचं आहे. 52वा काहीतरी आहे. 52वा काय आहे, तर PSLV रॉकेटच्या माध्यमातून इस्रोचं हे 52वं प्रक्षेपण होतं किंवा 52वं मिशन होतं. ठीक आहे, तर 52 हा नंबर कन्फ्यूज करू शकतो. तर कम्युनिकेशन सॅटेलाइट हा इस्रोचा 42वा आहे आणि PSLVचं हे 52वं मिशन होतं. ठीक आहे, आणि हा जो काही सॅटेलाइट असणार आहे, उपग्रह जो असेल, तो 7 वर्षांसाठी सेवा देणार आहे आपल्याला. कम्युनिकेशन सॅटेलाइट म्हणजे याच्या नावामध्येच आहे की कम्युनिकेशनसाठी म्हणून 5G साठी किंवा 4G साठी या तंत्रज्ञानासाठी वापर केला जाणार आहे या सॅटेलाइटचा. आंध्र प्रदेशमधल्या श्रीहरिकोटा इथून सतीश धवन या स्पेस सेंटरवरून दुपारी 3:40 CMS-01 याचं यशस्वी प्रक्षेपण झालं. आणि इस्रोची श्रीहरिकोटा इथलची ही 77वी भरारी होती किंवा 77वं हे प्रक्षेपण होतं. ठीक आहे, तर जरा नंबर लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आयोग या नंबरवरती आपल्याला फसवेल, क्वेश्चन विचारू शकतो. हा सॅटेलाइट भारतीय जमिनीसोबतच अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप बेटांना सुद्धा कम्युनिकेशन सॅटेलाइटच्या माध्यमातून कनेक्ट करणार आहे. म्हणजे कम्युनिकेशन बँडविड्थ जी असणार आहे तर ती अंदमान निकोबार, लक्षद्वीप या बेटांसाठी सुद्धा असेल. ठीक आहे, आणि हा दूरसंचार सेवा देण्याचं काम करणार आहे. आपल्या टीव्हीवरती सुद्धा आता पिक्चर क्वालिटी इम्प्रूव्ह होण्यासाठी या सॅटेलाइटची मदत होईल. आणि हा उपग्रह 2011 प्रक्षेपित केलेल्या GSAT-12 टेलिकम्युनिकेशन उपग्रहाची जागा घेणार आहे. म्हणजे GSAT-12 हा रिप्लेस होईल आता आपल्या CMS-01 कडून. ठीक आहे, यापूर्वी 7 नोव्हेंबर 2020ला इस्रोने अर्थ ऑर्बिटेशन सॅटेलाइट म्हणजे EOS-01 याचं यशस्वी प्रक्षेपण केलं होतं. इस्रोबद्दल सांगायचं झालं तर इस्रो म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, ज्याचे फाउंडर मेंबर ते म्हणजे विक्रम साराभाई. 15 ऑगस्ट 1969ला याची स्थापना झाली होती आणि सध्या त्याचे डायरेक्टर आहेत ते म्हणजेच K Sivan. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन आहे, योग्य विधाने ओळखा. अविधान, 1971च्या युद्धातील पाकिस्तानावरील विजयाचे प्रतीक म्हणून दरवर्षी 17 डिसेंबर रोजी विजय दिवस साजरा केला जातो. आणि ब, या युद्धानंतर जगाच्या नकाशावर बांगलादेश हा नवीन देश उदयाला आला. तर 17 डिसेंबर नाही आहे, विजय दिवस हा आपण 16 डिसेंबरला साजरा करतो. ओके, ब विधान योग्य, मात्र अविधान चुकीचं आहे. 1971चं युद्ध होतं हे 16 डिसेंबरच्या एका स्वाक्षरीने संपलेलं आहे. 16 डिसेंबर 1971ला त्याचा शेवट झाला. आणि हा या वर्षीचा विजय दिवस हा 50 वर्ष पूर्ण करणारा होता, त्यामुळे जास्त महत्त्वाचा आहे. 1971ला भारत पाकिस्तान युद्ध झालं होतं. पाकिस्तानने पहिल्यांदा आक्रमणाची सुरुवात केली होती. डिसेंबरमध्ये हे युद्ध जवळपास 13 दिवस फक्त चाललेलं आहे. 3 डिसेंबरला सुरुवात झाली, 16 डिसेंबरला त्याचा शेवट झाला. ठीक आहे, आणि हे 1971चं युद्ध भारत पाकिस्तान दरम्यानचं 3रं युद्ध आहे. ठीक आहे, आणि हे युद्ध 2 फ्रंट वॉर झालं होतं. म्हणजे सध्याचा बांगलादेश म्हणजे त्या काळातला पूर्व पाकिस्तान तिथून सुद्धा युद्ध होत होतं. आणि भारताच्या पश्चिम सीमेवरती असलेले राजस्थान आणि पंजाब या राज्यांमध्ये सुद्धा युद्ध चालू होतं. तर 2 फ्रंट वॉर झालं होतं किंवा 2 बाजूंनी हे युद्ध सुरू होतं.
आणि याचा परिणाम काय झाला तर भारत हा युद्ध जिंकलेला आहे, बांगलादेशची निर्मिती झाली, पाकिस्तानची फाळणी झाली आणि पश्चिम सीमेवरती सुद्धा युद्धबंदी झालेली आहे. ठीक आहे. आणि या युद्धासाठी भारताचं नेतृत्व केलेले अतिशय प्रसिद्ध व्यक्तिमत्व ते म्हणजे फील्ड मार्शल सॅम मानेकशॉ. ठीक आहे. तर हे भारताचे पहिले फील्ड मार्शल आहेत. फील्ड मार्शल म्हणजे असे सेनापती की जे 5 स्टार त्यांना रँकिंग मिळालेलं आहे. भारतामध्ये आत्तापर्यंत फक्त 3च व्यक्ती ह्या 5 स्टार रँकिंगपर्यंत पोहोचलेले आहेत. एक म्हणजे आपले सॅम मानेकशॉ जे पहिले आपल्या देशाचे फील्ड मार्शल ठरले आहेत. दुसरे व्यक्ती ते म्हणजे KM करियप्पा आणि तिसरे व्यक्ती ॲक्च्युली ते एअरफोर्सशी बिलॉंग करतात, अर्जन सिंग. मात्र एअरफोर्समधली सुद्धा मार्शल ऑफ द इंडियन एअरफोर्स हे फील्ड मार्शलशी इक्विव्हॅलंट कन्सिडर केलं जातं. त्याच पद्धतीने जर एखाद्या नेव्हीमधून जर 5 स्टार रेटिंग जर व्यक्तिमत्व किंवा 5 स्टार रँकिंग जर व्यक्ती असेल, ऑफिसर असेल, तर ते ॲडमिरल ऑफ द फ्लीट तर हे नाव दिलं जातं, जे की फील्ड मार्शलशीच इक्विव्हॅलंट पोस्ट आहे किंवा इक्विव्हॅलंट रँकिंग आहे. ठीक आहे. तर भारतामध्ये 3च व्यक्ती आहेत. संपूर्ण जगाचा इतर देशांचा जरी विचार केला ना तर फार कमी व्यक्तींना फील्ड मार्शल या रँकपर्यंत पोहोचता येतं. तर अतिशय महत्त्वाचं व्यक्तिमत्व. आता विषय निघाला म्हणून तुम्हाला हे सगळे मुद्दे सांगितलेत. ठीक आहे. पुढच्या क्वेश्चनकडे येऊ. देशातील पहिले आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ डॅश डॅशमध्ये स्थापन करण्यात आले आहे. तर देशातलं पहिलं आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ जे की महाराष्ट्रामध्ये आहे. सध्या ते पुण्यातल्या बालेवाडी स्टेडियममध्ये वर्किंगसुद्धा आहे. म्हणजे त्या इमारती आत्तापर्यंत इमारत फॉर्म नाही झालेली, मात्र बालेवाडी स्टेडियममध्ये हे विद्यापीठ सुरू आहे. तिथं वेगवेगळ्या कोचिंग दिल्या जातात, वेगवेगळ्या स्पोर्ट रिलेटेड आंतरराष्ट्रीय दर्जाचं तिथं कोचिंग केलं जातं. ठीक आहे. मात्र त्याच्यासाठी स्वतंत्र इमारत बांधली जाईल. त्याच्यासाठी अंदाजे खर्च जवळपास 400 कोटींपर्यंतचा आहे. तर ज्यावेळेस इमारत होईल त्यानंतर आपण बघूयात. मात्र सध्यासुद्धा ही युनिव्हर्सिटी वर्किंगमध्ये आहे. आणि या युनिव्हर्सिटीबद्दलची तरतूद म्हणजे देशातल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठासंदर्भाची तरतूद ही आपल्या अर्थसंकल्पामध्ये झाली होती. म्हणजे 2020-21 जे बजेट आपण बघितलं तर त्याच्यामध्येच आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ देशामध्ये स्थापन केलं जाणार, तर याबद्दलची प्रोव्हिजन होती. ठीक आहे. आणि त्यानुसार आपल्या महाराष्ट्रात सध्या पुण्यात बालेवाडी या ठिकाणी कार्यरत आहे. मात्र त्याची नवीन इमारतसुद्धा फॉर्म केली जाईल. प्रत्येक अभ्यासक्रमामध्ये इथं 50 विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाणार आहे. पुढच्या वर्षीपासून त्याचे प्रॉपर ॲडमिशन्स वगैरे सुरू होतील. आणि कुठल्या कुठल्या क्षेत्रांमध्ये तर क्रीडा विज्ञान, क्रीडा तंत्रज्ञान, क्रीडा प्रशिक्षण, तर असे 3 घटक अभ्यासक्रमामध्ये असतील. आणि यामुळे मग शारीरिक शिक्षण देणं, क्रीडा विज्ञान, क्रीडा वैद्यकशास्त्र, क्रीडा तंत्रज्ञान, क्रीडा प्रशासन, क्रीडा व्यवस्थापन म्हणजे स्पोर्ट मॅनेजमेंट, स्पोर्ट मीडिया अँड कम्युनिकेशन, स्पोर्ट प्रशिक्षण, तर अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये शिक्षण दिल्यामुळे नोकरीची संधीसुद्धा उपलब्ध होईल. ठीक आहे. तर असं देशातलं आपलं पहिलं आंतरराष्ट्रीय स्पोर्ट युनिव्हर्सिटी असणार आहे. तर एवढी माहिती तुम्हाला असू द्या. पुढचा क्वेश्चन आहे, नुकतेच सरकारने 60 लाख टन डॅश डॅश निर्यात करण्याचा निर्णय घेतला आहे. तर गव्हर्नमेंटकडून एक चांगला निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्याचा भरपूर फायदा होईल. कारण हे जे उत्पादन आहे ज्याची निर्यात केली जाणार आहे तर ते आहे साखर, पर्याय क्रमांक 2. शुगर एक्सपोर्ट आपल्या देशाकडून केली जाईल. संपूर्ण देशामध्ये यंदा 310 लाख टन एवढ्या साखरेचं उत्पादन होणार आहे. देशाची गरज ही 260 लाख टन एवढी असते. तर जे शिल्लक आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन थोडंसं, तर असं टोटल 60 लाख टन एवढी साखर ही आपल्या देशातून परदेशामध्ये निर्यात केली जाणार आहे. या निर्यातीसाठी अनुदानसुद्धा शेतकऱ्यांना दिलं जाईल. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान थेट बेनिफिटच्या माध्यमातून म्हणजे खात्यामध्ये डायरेक्ट जमा केलं जाणार आहे. कुठलाही मिडल मॅन नसणारे मध्ये, म्हणजे पैसे खाल्ले पिले जाणार नाही आहेत. 3,500 कोटी रुपये याला खर्च येणार आहे. 18,000 कोटी रुपयांचं शेतकऱ्यांना उत्पादनसुद्धा या माध्यमातून मिळेल. तर शेतकऱ्यांना भरपूर सारा फायदा होतो आहे. निर्यातीमुळे देशात 5 कोटी शेतकऱ्यांना डायरेक्ट फायदा होईल. कारण भरपूर शेतकरी आपल्या देशामध्ये साखरेचं उत्पन्न करतात. उत्पन्नामध्ये सांगायचं झालं तर उत्तर प्रदेशचा पहिला क्रमांक लागतो, दुसऱ्या क्रमांकाला आहे आपलं महाराष्ट्र. ठीक आहे. आणि 60 लाख टन साखर ही जी आपण निर्यात करतोय तर त्याचा दर असणार आहे 6,000 रुपये प्रति टन. ओके. आता देशामध्ये काय झालं की गरज होती 260 लाख टनाची, उत्पन्न येत आहे 310 लाख टनाची. तर उत्पन्न जास्त येत आहे त्याच्यामुळे काय होणार होतं की साखरेचा दर कमी राहिला असता. आणि ज्यावेळेस आपण निर्यात करण्याचा निर्णय घेतला म्हणजे आपण बाहेरच्या देशांना ज्यावेळेस एक्सपोर्ट करू तर त्यावेळेस ॲटोमॅटिक आपल्या देशामधल्या उत्पन्नाची जी प्राईस असणार ती थोडीशी वाढेल, ज्याचा फायदा हा डायरेक्टली शेतकऱ्यांना होतो आहे. ठीक आहे. तर एक चांगला निर्णय आहे. पुढचा क्वेश्चन आहे, जगप्रसिद्ध टाइम्स मॅगझिनने वर्ष 2020च्या अखेरच्या महिन्यासाठी अर्थात डिसेंबर 2020चा कव्हर पेज प्रकाशित केलं आहे. ज्याविषयी योग्य विधान ओळखा. खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे हा.
टाइम्स मॅगझिनकडून 2020 वर्षासाठी मॅगझिनचं कवर पेज डिसाईड करण्यात आलं. आणि अविधान बघा थोडंसं, यावेळी मॅगझिनच्या कवर पेजवरती 2020वर रेड क्रॉस मारण्यात आला आहे. आणि यापूर्वी 4 वेळेस या पद्धतीने मॅगझिनने आपल्या कवर पेजवरती रेड क्रॉस मारला आहे. तर इथं थोडंसं लक्ष देऊन बघा, ही दोन्ही विधानं योग्य आहेत. इतिहासामध्ये आत्तापर्यंत टाइम्स मासिकाकडून त्यांचं जे कवर पेज असतात मॅगझिनचे कवर पेज, तर त्यावरती रेड क्रॉस करण्याचं काम याआधी 4 वेळेस झालेलं आहे. ते 4 व्यक्ती होते, त्या 4 व्यक्तींचे फोटो होते आणि त्याच्यावरती रेड क्रॉस केलं होतं. मात्र यावेळेस 2020 हे वर्ष लिहिलेलं आहे, त्याच्यावरती रेड फुल्ली मारली आणि असं सुद्धा लिहिलं आहे द वर्स्ट इयर एव्हर. ठीक आहे, तर द वर्स्ट इयर एव्हर असं टाइम्स मासिकाकडून 2020च्या कवर पेजवरती लिहिण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आता इथं जे मासिकं दाखवलेत ना, तर अशा प्रकारे हे रेड क्रॉस केले जातात. इथं 4 व्यक्ती तुम्हाला दिसतील. पहिला आहे तो म्हणजे ऑफकोर्स हिटलर आहे. 1945मध्ये सगळ्यात पहिल्यांदा टाइम्स मॅगझिनने अशा प्रकारचं रेड क्रॉस मारलं होतं कवर पेजवरती. ठीक आहे, जर्मनीचा हुकुमशाह ॲडॉल्फ हिटलर, तर त्याला मृत्यू झाल्यानंतर ॲक्च्युली त्याला मारलं आहे हे दर्शवण्यासाठी त्यांनी तसं केलं होतं. त्यानंतर 1945 नंतर दुसऱ्या वेळेस जो रेड क्रॉस त्यांनी मारला हा 2003मध्ये. 2003मध्ये का, तर तुम्हाला अगेन इथं दिसतोय हा आहे सद्दाम हुसेन, ज्याला अमेरिकेने फाशी दिली होती, तर त्यालासुद्धा मारलं याचं प्रतीक म्हणून 2003मध्ये त्यांनी रेड क्रॉस केलं होतं त्यांच्या पेजवरती. त्यानंतर 2006मध्ये हा जो दाढीवाला आहे तर तो आहे अबू मसब अल जरकावी असं त्याचं पूर्ण नाव आहे. तर हे तिसरी घटना होती टाइम्स मासिकाकडून रेड क्रॉस करण्याची. 2006मधलं हे अगेन अमेरिकी सैनिकांनी इराकमध्ये जाऊन ह्याला मारलं होतं. अल कायदाचा हा प्रमुख होता, ॲक्च्युली प्रमुख होता किंवा मुख्य लीडर होता, मे बी प्रमुख असेल बहुतेक, तुम्ही एकदा चेक करू शकता. एवढं काही खास व्यक्ती नाही, एवढं लक्ष द्यायची गरज नाही. आणि 2011मध्ये ओसामा बिन लादेनला मारल्यानंतर अगेन टाइम्स मॅगझिनकडून असं 4थ्यांदा क्रॉस करण्यात आलं होतं. तर हे असे 4 क्रॉस तुम्ही बघितले, 4 व्यक्ती होते हे. मात्र यावर्षी 2020 याच वर्षाला द वर्स्ट इयर एव्हर अशी फुल्ली मारण्यात आली आहे. तर ठीक आहे, आता हे कोरोना व्हायरसमुळं आपण 2020ला ब्लेम करतो आहे, मात्र आपल्याला बरंचसं काही शिकवून गेलं आहे माझ्या दृष्टिकोनातून. थोडा मी कसं जरा ऑप्टिमिस्टिक पण आहे, थोडा मी पॉझिटिव्हली घेतो बऱ्याचशा गोष्टींना. तर 2020 हे वर्ष वाईटच होतं असं न म्हणता आपल्याला चांगल्या गोष्टी किंवा आपल्याला बरंचसं काही शिकवणारं सुद्धा होतं. तो आता प्रत्येकाचा बघण्याचा नजरिया असतो. आता जगामध्ये सगळं काही इकॉनॉमिकवरतीच चालतं, अर्थशास्त्रावरतीच सगळं चालतं आहे. 2020ची सिच्युएशन बघून आपण तसं म्हणू शकतो. पण ठीक आहे, काही गोष्टी ह्या पैशाच्या इकॉनॉमीच्या सुद्धा पलीकडच्या असतात, ज्या चांगल्या गोष्टीसुद्धा आपल्याला या वर्षाच्या एक्सपिरियन्सवरून आपण शिकू शकतो. ठीक आहे, आपण नंतर याच्यावरती कधी बोलू. पुढचा क्वेश्चन आहे खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेत औद्योगिक विकासाच्या दृष्टीने अवजड उद्योगधंद्यावर भर दिला गेला? तर अवजड उद्योगधंद्यांवरती कुठल्या पंचवार्षिक योजनेमध्ये भर देण्यात आला होता? तर दुसरी पंचवार्षिक योजना. ठीक आहे, दुसरी पंचवार्षिक योजना, याचा कालावधी होता 1 एप्रिल 1956 पासून ते 31 मार्च 1961 पर्यंत. आणि याच्यासाठी जे मॉडेल यूज करण्यात आलं होतं प्रतिमान, तर ते आहे PC महालनोबिस यांचा. ठीक आहे, पंचवार्षिक योजना अगदी डिटेलमध्ये करणं खूप गरजेचं आहे. मी भरपूर सारे लेक्चर्स ऑलरेडी विजन गव्हर्नमेंट जॉबवरती घेतलेले आहेत. थोडंसं 5 इयर प्लॅन वगैरे म्हणून तुम्ही सर्च करा. इकॉनॉमिक्सचं 3 लेक्चरचं मॉड्यूल आहे, ज्याच्यामध्ये पॉलिटी आणि इकॉनॉमिक्सचं कॉम्बिनेशन कसं अभ्यासता येईल, तर तसे 3 लेक्चर्स मी घेतलेले आहेत. तर वेळ असेल तर तुम्ही नक्कीच ते बघू शकता. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन आहे G20 बाबत खालील विधाने वाचा. दिलं आहे G20 हा 20 मोठ्या अर्थव्यवस्थांचा गट आहे. G20मध्ये अर्थव्यवस्थेचे प्रतिनिधित्व मध्यवर्ती बँक करतात. आणि G20ची निर्मिती सप्टेंबर 1999मध्ये झाली होती. तर आपल्याला योग्य विधानं निवडायची. तिन्ही विधानं योग्य आहेत. G20ची निर्मिती किंवा स्थापना सप्टेंबर 1999ला झाली होती आणि हे 20 मोठ्या अर्थव्यवस्थेच्या गटाचा समावेश करण्यासाठीची G20 संघटना, G21 सुद्धा त्याला म्हटलं जातं. तर एक जो देश आहे तर तो कोणता आहे, तुम्ही जर माहिती असेल तर कमेंट करून कळवू शकता. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन इतिहासामधला आहे. अविधान दिलं आहे 1850मध्ये लॉर्ड डलहौसीने धार्मिक समर्थता कायदा रिलिजियस ॲबिलिटीज ॲक्ट संमत केला. डलहौसीने वारसा दत्तक घेण्याच्या पद्धतीवर बंदी आणली किंवा बंदी घातली. तर खालीलपैकी योग्य विधानं निवडायची. तर फक्त विधान योग्य आहे. लॉर्ड डलहौसीने, लॉर्ड आता त्याच्या घरचा असेल तो, डलहौसीने वारसा दत्तक घेण्याच्या पद्धतीवरती बंदी घातली होती. त्यामुळे त्यांनी बरीचशी जे संस्थानं होती ती खालसा सुद्धा केली होती. साताऱ्याचं संस्थान जे होतं ते सगळ्यात पहिल्यांदा खालसा केलं होतं. आणि अविधानामध्ये ना
एक छोटीशी चूक आहे. डलहौसीने अशा प्रकारचा कायदा बनवला होता, मात्र कायदा थोडा वेगळा आहे. तर रिलिजियस डिसॅबिलिटीज ॲक्ट पास केला होता. ॲबिलिटीज सांगितलं इथं, तर चुकीचं आहे. तो समर्थता करत नव्हता, तर निसमर्थता कायदा त्यांनी पारित केला होता. ठीक आहे. तर रिलिजियस डिसॅबिलिटीज ॲक्ट हा डलहौसीनीच 1850 संमत केला होता. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी चुकीची नसलेली विधाने कोणती? तर चुकीची नसलेली म्हणजेच काय, तर बरोबर विधानं शोधायची. अ दिलंय 30 मार्च 1857 रोजी उठावाची पहिली ठिणगी बराकपूर लष्करी छावणीत पडली. आणि ब, यात मंगल पांडे या सैनिकाने नवी काडतुसे वापरण्यास नकार दिला. तर या क्वेश्चनचा आन्सर तुम्ही कमेंट करून कळवावं हीच एक अपेक्षा आहे. अभ्यास जर परफेक्ट केला असेल तर डेट्स वगैरे लक्षात राहायला सुद्धा मदत होते. आणि ह्या डेट तर आपल्याला थोड्या इम्पॉर्टंट आहेत, थोड्या जास्त लक्ष देऊन बघितल्या पाहिजेत. तर नावं, डेट्स इतिहासामध्ये मॅटर करतात. तर आजच्या सेशनच्या माध्यमातून भरपूर सारी इन्फॉर्मेशन आपण बघितली. आय होप तुम्हाला लेक्चर्स आवडत असतील. तर कसं वाटलं हे लेक्चर नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही सगळ्यांनी विजन स्टडीचा ॲप तुमच्या फोनमध्ये डाउनलोड कराच, कारण ॲपच्या माध्यमातून भरपूर चांगला अभ्यास तुम्हाला करता येईल. ॲपमध्ये क्वेश्चन आन्सर रिव्हिजन बॅचसुद्धा अवेलेबल आहे. अशाच पद्धतीने खूप चांगले क्वालिटी क्वेश्चन्स अगदी बेसिक टू ॲडव्हान्स लेवलपर्यंतचे तुम्ही अभ्यासू शकता. क्वेश्चनच्या माध्यमातून एखादा टॉपिक जर क्लिअर केला तर तो लवकर समजतो, चांगला समजतो. तर नक्कीच या बॅचमध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर प्रवेश घेऊ शकता. तर आज तुमची इथंच रजा घेतो. हसत खेळत अभ्यास करा, हेल्दी फूड खा आणि आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.